थांब इंग्यो लागले तू येतो सोबत तोणा चुंगा ता नेतो सायकल चलयता सकल तू येतो सोबत तोणा चुंगा तिंगा आणि नेतो सायकल किन मोंदा देव सकल लागले देव तुकताला हा आता तलाव नागले सर तुकताला हा जाता तू काय सांगेला देव सकल तू म्हाका तलाव दितो चल तू नको हांव कोण कोणा वळखतो कितें? तू जाणचल या तुमगे सगळी ओलोल साहेब नाही ते सगळी मुगे वळखीचे ओय तुमगे तो डीएसपी साहेब होय. तो मुगे सारको वळखीचो कुलकुल्ली होय, होय, आणि होय. तो तुमगे 5 स्टार साहेब तो शिलोल केल होय. तो आणि मुगे सारको वळखीचो हा? तेका आणि हांवें तेंक सांगल्या तुई म्हाका तलाव दिल म्हूण ते तुका दवरताय हा तुकताला ना आता दिले तू आमगे मुनीस मरे तू दिले असोस रे दिले तू तलाव तुकताला दिले. तू आमगे मुनीस दिले मरे सर. तू आमगे मुनीस मरे चल असोस दिले. तू असो तू दिना आमगे मले, मुनीस मरे बोले. चल दिना मले. घेऊ पास होता माग त्रास सांगा अरे तू पोतून किती येलो ओस चल ओस चल किती सांगतले सांग, सर सांग. या तुमगे सगळे साहेब नाही सर होय. तेका आवल कथा पण ते माक वळख नाही किती तू माग फोटो येला हांव ते सच राव, राव, राव.